आणि आता सर्वसामान्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. म्हाडा आता भाड्यानं घर देणार आहे. महाराष्ट्र स्टेट रेंटल हाऊसिंग पोर्टल बनवलं जाणार आहे. हे पोर्टल बनवण्यासाठी 8 कंपन्यांमध्ये स्पर्धा असल्याचं देखील समजतं. सर्वसामान्यांना त्यांच्या बजेट आणि पसंतीनुसार भाड्यानं घर उपलब्ध करून देण्यासाठी नो ब्रोकर मॅजिक ब्रिक्सच्या धर्तीवर म्हाडा स्वतःचं पोर्टल लॉन्च करणार आहे. पोर्टल तयार करण्यासाठी 8 कंपन्या इच्छुक असून पुढच्या आठवड्यात त्या म्हाडाच्या अधिकाऱ्यांपुढे प्रेझेंटेशन सादर करणार आहेत. त्यातील एका कंपनीची निवड होऊन पोर्टल बनवण्याच्या प्रक्रियेला प्रत्यक्षात सुरुवात होईल. केंद्र सरकारच्या नीती आयोगाच्या निर्देशानुसार महाराष्ट्र शासनानं म्हाडाला भाडेतत्वावर देण्यात येणाऱ्या घरांचं धोरण तयार करण्यासाठी नोडल एजन्सी म्हणून नियुक्त केलेलं आहे. या धोरणाच्या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र स्टेट रेंटल हाऊसिंग पोर्टल तयार करण्यात येणार आहे. त्यासाठी आता म्हाडाकडनं नोव्हेंबर महिन्यात स्वारस्य निविदा देखील काढण्यात आल्या होत्या. या पोर्टलमुळे नागरिकांना घर भाड्यानं घेण्यासाठी किंवा देण्यासाठी आता दलालांवर विसंबूर राहण्याची गरज भासणार नाही.